तुमचं शरीर बारीक आहे पण फक्त पोट वाढलंय का? या वाढलेल्या पोटामुळे तुम्ही त्रस्त आहात का? मग काळजी करू नका, कारण तुमच्या रात्रीच्या जेवणात जर तुम्ही थोडे बदल केले आणि काही पदार्थांचा जेवणात समावेश केला तर तुम्हाला तुमचं पोट नक्की कमी करता येऊ शकतं। त्यामुळे रात्रीच्या जेवणात नेमके काय बदल करावे आणि हे पदार्थ नेमके कोणते जाणून घेऊया। सर्वात आधी पाहूयात की रात्रीच्या जेवणात काय बदल करावे। दिवसभराच्या आहारात नाश्ता हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे। रात्रीचं जेवण थोडं हलकं असावं आणि नाश्ता हा नेहमी हेवी असावा। त्याचसोबत जर तुम्हाला योग्य पद्धतीनं वेट लॉस करायचंय तर तुम्हाला झोपण्याच्या किमान 3 ते 4 तास आधी जेवण करणं गरजेचं आहे। यामुळे चांगली झोप येते, ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं आणि पचन क्रियेत सुधारणा होते। त्याचसोबत रात्रीचं जेवण हलकं असेल तर वजन कमी करण्यामध्ये सुद्धा मदत होते, ज्यामुळे लठ्ठपणाचा धोका कमी होतो। आता रात्रीच्या जेवणासाठी उत्तम असे 4 पदार्थ कोणते ते लगेचच पाहूयात। नंबर 1, ओट्स इडली। ओट्स इडली एक फायबरयुक्त पदार्थ आहे जो आहारात हलका असून चवीला सुद्धा उत्तम असतो। सकाळचा नाश्ता किंवा रात्रीच्या जेवणात तुम्ही ओट्स इडलीचा समावेश करू शकता। दक्षिण भारतात हा पदार्थ मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो। त्याचसोबत यामध्ये कमी कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यामध्ये मदत मिळते। नंबर 2, मूग डाळ डोसा। पिवळ्या मूग डाळमध्ये भरपूर फायबर, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं, जे रक्तदाब राखण्यामध्ये मदत करतं आणि वजन कमी करण्यामध्ये सुद्धा मदत करतं। नंबर 3, पपई। पपईमध्ये पपेन नावाचं नैसर्गिक पाचक एन्झाईम असतं, जे बद्धकोष्ठता आणि गॅस सारख्या लक्षणांपासून आराम देतं। पपई हलकी देखील असते, त्यामुळे वजन कमी करण्यामध्ये मदत मिळते। नंबर 4, बेसनाची पोळी। जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि रात्री हलकं जेवण करण्याचा विचार करत असाल तर बेसनाचा चीला अगदी योग्य आहे। बेसन चीला वजन कमी करण्यामध्ये मदत करण्यासोबत अतिशय हलका पदार्थ सुद्धा आहे। याशिवाय तुम्ही ब्राऊन राईसचाही आहारात तुमच्या समावेश करू शकता। अशा पद्धतीने तुमचं जर शरीर बारीक असेल आणि फक्त पोट वाढलं असेल तर रात्रीच्या जेवणात काय बदल करावेत आणि तुमच्या आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करावा हे आज आपण जाणून घेतलंय। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।